पार्श्वभूमीवर आज आहे 10वा आणि शेवटचा दिवस। आजच्या दिवशी बाप्पाचा विसर्जन सोहळा या ठिकाणी सुरू आहे। बदलापूर शहरातील ठिकठिकाणी बाप्पाचं विसर्जन आपण पाहिलं। आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत भाविक। काय सांगाल, गेली 10 दिवस आपल्या मंडळामध्ये बाप्पा विराजमान होता, आज त्याचा निरोप समारंभ आहे, तर काय भावना आहे? अतिशय उत्साहाचं वातावरण आहे। आमचं साई सिद्धी मित्रमंडळ दत्त चौक बेलवलीचा हा गणपती आहे आणि हा आमचा नवसाला पावणारा गणपती आहे अशी याची ख्याती आहे। आणि अतिशय उत्साहामध्ये 10-11 दिवस आमचे गेले आणि आता बाप्पाचा विसर्जन होते, त्याचं सर्वांचं अगदी भावनिक झालेले आहेत आणि अतिशय म्हणजे डोळ्यात अश्रू याचे फक्त राहिलेले आहेत असं वातावरण इथे सध्या झालेलं आहे। आपल्यासोबत अजून आहेत आमचे सगळे कार्यकर्ता, महिला सगळ्यांनी अतिशय नाचून त्याने आनंद इथे व्यक्त केला आहे। काय सांगाल, बाप्पाचा आज 10वा दिवस आहे, तर काय भावना आहेत? कुठेतरी आनंद आहे, कुठेतरी डोळ्यामध्ये अश्रू सुद्धा येतात की 10 दिवस आपण बाप्पाला त्याची पूजा केली, सगळे विधी केले, तर आज कुठेतरी वाटतंय का की आपल्याला बाप्पाला सोडून एवढं स्ट्रेसफुल लाईफ असतं, ऑफिसला जाणं हे ते स्ट्रेस रिलीफ सारखं वाटतं। 10 दिवस बाप्पा आले, त्यांची आपण सेवा केली, असं वाटलं की ते कुटुंबातलीच एक व्यक्ती आहे। आणि जेव्हा ते विसर्जन होणार तर पुढच्या वर्षी ते परत येणार ह्याची उत्सुकता खूप आहे आणि ते आपल्या सर्वांना आशीर्वाद देतील। काय भावना आहेत? काय सांगाल की या वर्षी बाप्पाचं आपण आगमन केलं, तर पुढल्या वर्षी सुद्धा तेवढीच इच्छा आहे का की बाप्पाला पुन्हा आणण्याची? काय सांगाल, काय भावना आहे? दरवर्षीप्रमाणे बाप्पा आले, पुढच्या वर्षी पण आमच्याकडे असेच बाप्पा जोरात यावे, आम्ही खूप आनंदात उत्साहात त्यांचा साजरा केला। तर नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं की नागरिकांचा कशा प्रकारे जल्लोष आहे। गणपती बाप्पा पुढल्या वर्षी। आनंदाचं वातावरण इथे तयार झालेलं आहे। आनंद तुमच्या आगमनाने आणखीन बाप्पामध्ये आणखीन वातावरण चांगलं झालं। धन्यवाद। फेसबुकला लाईव्ह केलेलं आहे बदलापूर व्हॉइस।